नमस्ते. चला आपण एक्सरसाइज करूया. आज आम्ही दोघत नाही तर तुम्ही पण सर्वांनी आमच्याबरोबर तुम्ही पण एक्सरसाइज आमच्या बरोबर करायची. जे काय आम्ही करतो ते सर्व तुम्ही करा. पण आज आम्ही एक्सरसाइज कुठे करणार आहे माहिती का? कुठे? गच्चीवरती, टेरेसवरती. चला तुम्ही पण आमच्यासोबत. चला. इथे आपण एक्सरसाइज कशी बॉडीची करायला आलोय ना, आपल्या शरीराची. पण इकडे डोळ्याची पण एक्सरसाइज होईल. कशी सांगतो? सीन बघून. सीन बघून बघत राहायचं. प्रॉपर सीनरी वाटते ती बघ. बघत राहायचं. बघतच राहायला असं वाटतंय ना. हा. किती मस्त वाटतं. ओपन जागा, समोर बघा. ढग बघा काळे काळे. या साईडला बघ कसं वाटतं मम्मी, है ना? एकदम प्रॉपर आणि एकदम मस्त वाटतं. प्रॉपर गाव. बघून डोळ्यांना शांती वाटली असेल ना. डोळे शांत झाले असतील. मस्त वाटतं. एकदम छान वाटतं. एकदम छान ना. तिकडे बघा किती मस्त वाटतं ते. एक्सरसाइज राहिली बाजूला आपली. चला एक्सरसाइज करूया. बघायलाच समाधान वाटतं एकदम. आम्ही पण एक्सरसाइज करतोय पण तुम्ही पण एक्सरसाइज करा. आणि इकडे एक नोट देतो की ही एक्सरसाइज उभी राहूनच होणार. म्हणजे उभे राहूनच आपल्याला एक्सरसाइज करायची आहे. कारण इथे आम्ही इथे बसणार नाही. बसायची जी काही एक्सरसाइज आहे ते आम्ही खाली करणार. ते आपण उद्या बघू शकतो व्हिडिओमध्ये. सुरुवातीला तर आपण काय करू शकतो, ही जी अशी एक्सरसाइज आहे मला तर असं वाटतं ना, ही सर्वांनी केली पाहिजे आणि रोज केली पाहिजे. ह्याला असं नाही की ह्याला एक दिवस आड करून नाही. ही अशी एक्सरसाइज आहे की बॉडी वॉर्मअप टाईप एक्सरसाइज आहे, सर्वांनीच केली पाहिजे. सुरुवातीला आपण काय करायचं, हे जे तुम्हाला दाखवलेलं आहे मी याच्या अगोदर, हे बघा पूर्ण फिरवायचं. हे पूर्ण असं 10-15 वेळा असं फिरवायचं. असं मग रिव्हर्स घ्यायचं, असं उलटं पण फिरवायचं. सुरुवातीला हे करायचं झालं. मग ते थांबून हे असं 10 वेळा करायचं. 10 वेळा करतच राहायचं. हे कसं म्हणजे तुला बरं वाटतं असं सर्व केल्याने? असं बरं वाटतं केल्यावर. काय फरक पडतो? छान वाटतं एकदम. हां, मग तसे हे हात खाली ठेवायचे असे आणि हे करायचं. हे तुम्ही बघायला गेलात ना मम्मी बरोबर कर. कंबर पूर्ण अशी खाली गेली पाहिजे. म्हणजे असं हात लावायचा खाली काहीतरी. ही अशी एक्सरसाइज आहे ना, ही अशी एक्सरसाइज आहे ना, तुम्ही लहानपणी बघा तुमच्या पीटीमध्ये पीटी सरांनी पण तुम्हाला करायला लावलं असेल, है ना? किंवा तुम्ही काहीतरी वॉर्मअप करायला कोणत्या स्पोर्ट्समध्ये गेला तर तुम्हाला हे सर्व करायला लावणार. झालं. आता ट्विस्ट. ही एक्सरसाइज मला लय आवडते कारण माझ्या ना पाठच्या हाडं वाचतात ह्याच्याने. ॲक्च्युली ही एक्सरसाइज नव्हे तर वॉर्मअपच समजा. तेवढं आपल्या बॉडीची हालचाल होते. आपण सध्या कोरोनामध्ये कसं घरीच राहून जेवपर्यंत समोरचा माणूस सांगत नाही, असं करता नाही ना आपले कुठे ना कुठे ते हड्डी वाचते, तेव्हा घाबरायचं नाही. तुझं वाले कारण त्यांना आवाज कधी कधी हे होत असेल. हां, आपण असं करताना कुठे कुठे हड्डी आपली वाचते कटकन, तर घाबरायचं नाही. नंतर असं हे कर, हे बरं कर. जरा पाठी हो. करत राहा तसे. झालं बस. तर हात खाली ठेवून आणि असे कपडे घाला जे ढिले असतील आणि जे तुमचा घाम खेचू शकतात असं घाला, है ना? आता हे बघा पुढे पुढे कर. पुढे असं व्यवस्थित पाठी. आता येते सर्वात इम्पॉर्टंट एक्सरसाइज म्हणजे आपली म्हणजे मानेची एक्सरसाइज. खूप इम्पॉर्टंट आहे. हां, चला मम्मी ती सुरुवात केली म्हणून त्याच्याने सुरुवात करूया आपण. गोल फिरवतोय बघा मम्मी. अशी गोल फिरवायची. 5 वेळा गोल फिरवायची. मग 5 वेळा अशी फिरवायची. परत उलटी फिरवायची. नंतर अशी वर खाली. वरती बघायचं ढगाकडे, मग खाली आमच्या स्लॅबकडे, ढगाकडे, स्लॅबकडे. असं 5 वेळा करायचं. मग 1 वेळा काव्याकडे बघायचं, 1 वेळा त्या बाजूवाल्यांकडे बघायचं, 1 वेळा काव्याकडे बघा, 1 वेळा त्या बाजूवाल्याकडे बघा. असं बघत राहायचं. आणि 1 वेळा आता नंदीबाईलासारखी हलवा मान. हे खूप गरजेचं आहे. खूप गरजेचं आहे. तुम्ही बघा की किती मान जाते. कोणाकोणाची तर मान ना अशी एवढीच जाणार, पूर्ण पण जाणार नाही. म्हणजे तुम्ही विचारा तुमची फ्लेक्सिबिलिटी किती कमी झालेली आहे. ते झालं. आता तुम्हाला अजून एक दाखवतो बघा. रेसिपीमध्ये कशी ढवलाढवली असते बरोबर, तशी एक्सरसाइजमध्ये पण ढवलाढवली आहे. कशी सांग?
अशी त्याला बोलतात डवलाडवली एक्सरसाइज. हे तुम्ही करा. कसं वाटतंय? आणि असं करून मम्मी तिकडे बघते. मम्मीला वाटतं कोणतरी बघते तिकडे. इथेच बघून सर्व शिकायचे. हां, हे झालं. आता नंतर अशी मार्चिंग. हे ॲक्च्युली हे सर्व करत बसा सुरुवातीला, कारण हे नवीन ज्यांनी एक्सरसाइजचा गॅप पण पडला ना त्यांनी पण हे सर्व केलं पाहिजे. तुझं होतं का मम्मी? पाय तरी येतं का वरती? येतो. हे काय साडी तुला दिसत नाही. कर बघूया. अरे वा, आता मम्मीला कशी सवय झाली ना या गोष्टीची. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी पण हे सर्व केलं पाहिजे, बरोबर? ढग बघ आता किती आलेत ते. जरा असा व्ह्यू घेऊया आपण, किती ढग आलेत. म्हणजे ते व्ह्यू पण बघतील ज्यांना. काळे आले तर पाऊस पडणार. खूपच आलेत. दिसतंय का? ढग दिसत आहेत. आभाळ आलाय आभाळ. हे बघा दिसले ढग. आता या साईडला ये. ते झालं. आता तुम्ही ढग नका बघत राहू, एक्सरसाइज बघा. एक्सरसाइज बघा, नाही तर ढग बघत बसाल इकडे. हा. ते झालं. आता काय राहिलं सांग? हे हात 5 वेळा पुढे. दोन्ही नको फिरव, एक एक फिरव. कारण दोन्ही फिरत नाही बघा. दोन्ही ना असं बाहेर जातात. एक एक फिरवलं की एक एक फिरतो पूर्ण. मग हे 5 वेळा पाठी. मग तेच आपल्या दुसऱ्या हातावरून पाठी 5 वेळा, पुढे 5 वेळा असं करत राहायचं. आणि एक्सरसाइज करताना कोण कोणाकडे बघते काय लक्ष द्यायचं नाही. आपण हे आपल्या स्वतःसाठी करायचं. आपण आपल्यासाठी करायचं. आपल्या हेल्थसाठी काळजी घ्यायची. कोण बघते नाही बघते आपल्याला काहीच करायचं नाही त्याबद्दल. उलट आपण सर्वांना सांगायचं हा की या, नाही तर तुम्ही पण आमच्यासोबत एक्सरसाइज करायला. कोरोना नसताना खरं सांगतोय, परिस्थिती नसते ना, पूर्ण गच्ची भरून पूर्ण गाववाल्यांना बोलवलं असतं. हे बघा, हे पूर्ण पाठी आहे ना, हे जेवढी भरलेली आहे ना, हे खाली आहे ना, ही सर्व भरून टाकली असती. या सर्वांनी फ्री ट्युटोरियल. आता अजून एक एक्सरसाइज खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट असते, म्हणजे काफ रेसेस. खाली खाली बघा, हे ना, हे असं 10-15 वेळाचा केळच पाहिजे माणसांनी. दिसत नाही ना. असं असं केल्याने काय होतं सांगू का? तुमचे पायाचे जे नस असतात ना खालचे, ते पण ओपन होतात. आणि खूप म्हणजे खूप काफ रेसेस आपल्या पायासाठी खूप चांगली आहे. इकडे लाईट आहेत बरोबर. ढग आलेत ना, आता रात्र व्हायला आली आहे. तरी मी त्यांना बेसिक एक्सरसाइज दाखवतो. त्या निमित्ताने तरी सुरुवात तरी करतील एक्सरसाइजला. नंतर माणसं सुरुवात करा. ॲक्च्युली काय माहिती, सुरुवात करणंच गरजेचं असतं कोणत्याही गोष्टीमध्ये. सुरुवात केली, सुरुवातीलाच माणूस थांबतो. सुरुवातच नाही देत माणसं. ही एक्सरसाइजची सुरुवात केली ना, आता तुम्ही यूट्यूबवर बघा, तुम्ही आमचे पण सर्च करा, शुभांगी कीर एक्सरसाइज व्हिडिओ सर्च करा. बघा कितीतरी एक्सरसाइज व्हिडिओ येतील तुम्हाला, आणि ते सर्व फॉलो करा. म्हणजे घरगुती कसं करायचं ते पण दाखवलं आहे. गुडघ्या पेन, बॅक म्हणजे कंबर पेन, कंबर दुखत असेल ते पण दाखवलं आहे. अजून काय काय दाखवलं आम्ही वेगवेगळे. उलट आळशी माणसांची पण आम्ही एक्सरसाइज दाखवलेली आहे ना. आणि मग नंतर मार्चिंग करत राहायची अशी. कमीत कमी तुम्ही एवढी बेसिक एक्सरसाइज तरी केलीच पाहिजे, है ना? नाही का मम्मी? आता मम्मी तुम्हाला कंटिन्यू 1 मिनिट करत बसेल. तू कर ना, मी बोलतोय. मी दमलं पाहिजे तर तू दमली पाहिजे. कर कर कर. आज मम्मीला कसं तुम्हाला दाखवायचं म्हणून मम्मीला मी साडी घालून एक्सरसाइज करायला लावतोय. नाही तर मम्मी ते लेगीज हे घालते आणि गाऊन घालते, बरोबर ना? म्हणजे त्याच्यात कसं एक्सरसाइज मॅक्सीवरच करते, गाऊनवरच करते. त्याच्याने कसं एक्सरसाइज कम्फर्टेबल होतो. करत बस. माझी तर इकडे डोळ्याची चांगली एक्सरसाइज होते बघून बघून. खूप म्हणजे खूप बघाल तर इकडे जो व्ह्यू आहे ना नॅचरल समोरचा, मम्मी तू करत बस, मी त्यांना व्ह्यू दाखवतो. असं करायचं आहे ना, असं ते केलं ना आपण. नाही असं. हां, अजून एक राहिला ते विंडमिल दाखवतो. उभे राहून म्हणजे जे काय आपण एक्सरसाइज करू शकतो ना, ते सर्वच केली पाहिजे आपण. पाय जरा लांब ठेवायचे, हात असं. आणि हे फॅन समजायचं, हे सर्व आपला फॅन आहे, हे ब्लेड आहेत आपले हात. फिरवायचा. पाय लांब ठेवायचं, नाही तर तोंडावर पडायला होईल. एक्सरसाइज करायला लावा, वाट लावायची स्वतःची. बघा मी तुम्हाला व्ह्यू सांगितलं होतं ना, बघा काय भारी दिसतंय. बघा असं वाटतं ते इथेच आहेत आणि असं हातात येतील ते. आता ते किती छान वाटतंय ना. मम्मी मध्ये चान्स मारते. मी इकडे तिकडे लक्ष दिला की मम्मी थांबते एक्सरसाइज करायची, है ना? एक चुकी सांगा इकडे जी झालेली आहे, सांगा काय? सांग. काय? आपण पाण्याची बॉटल कुठे गेली? ते आपण कसं बाहेरच्या बाहेर आलो ना, आणि कसं घाई केली का पावसामुळे. पाऊस येतोय ना. तुम्ही एक्सरसाइज घरी करा आणि पाणी पियत राहा. पाणी पीत एक स्टेप झाला की पाणी प्या. पण पाणी पण जास्त नाही प्यायचं, थोडं एक घोट प्यायचं. अजून उभे राहून एक्सरसाइज म्हणजे खूप काय एक्सरसाइज आहे, पण तुम्हाला आम्ही सर्व सिंपलला दाखवतो. ॲक्च्युली तुम्ही काय करा माहिती आहे का, हा व्हिडिओ अशासाठी टाकला की तुम्ही सुरुवातीला म्हणजे बोलतात ना, स्टार्ट तरी करा. पहिले पाय असे लांब करायचे. येतात तुम्ही तुला एक्सरसाइज ही वाली.
म्हणजे किक किक आणि अशी म्हणजे फ्लो. दिवाल्याला पकडून करा तुम्ही, असं घरामध्ये दिवाल असेल ना, दिवाल्याला पकडायचं एका हाताने आणि असं पाय करायचं, मग असं पडायला होतो. ज्यांना जमतंय त्यांनी असंच करा. हा. हे समोर करणं बघा, हे समोर पाठी पुढे करणं आणि नंतर बघा हा पाठी पुढे करणं आणि नंतर तोच पाय असं साईडला करणं. हा. दाखवतो बघा. हे मी आता पाठी पुढे करत होतो ना, हा पाय असं 5-10 वेळा असं पाठी पुढे करायचं, मग हाच पाय साईडला करायचा. हे बघा असं, नंतर तो पाय, मग तोच पाय साईडला. पण साईडच्या माणसाला जरा लांब करायचं ना, तर लात लागायची, नाही तर पाय लागायचं, चांगली एक्सरसाइज व्हायची. हे बघा आता मम्मी बघा इकडे पकडून करते, तुम्ही असं पण पकडून करू शकता बघा. ट्रेनचा आवाज आला का? ट्रेन आली, चला लवकर मुंबईला जाऊया. आणि तुम्ही विचाराल मग हे सर्व दाखवलेले आपण किती वेळ गेलं पाहिजे. आता हे जे तुम्ही बघितलं ना पॅटर्न, म्हणजे पहिल्यापासून जे लास्टपर्यंत आता जे काय आम्ही व्हिडिओमध्ये दाखवलं ना, हे तुम्ही 3 वेळा 5 वेळा पण तुम्ही म्हणजे बोलतात ना रिपीट करू शकता हे. आणि असं बघा, हे जांब आलेली ना चांगली असते, जांब कधी लपवायची नाही है ना. असं माणसं काय करतो, लपवतो. आपल्या बॉडी म्हणजे हे जे नॅचरली बॉडीने येत आहे ना, ते आलंच पाहिजे बाहेर. बघा मम्मीला जांब येऊन मला जांब नाही आली, कारण मला हे इंटरेस्टिंग वाटते. तुला बोर वाटतंय? नाही, बोर नाही वाटत आहे. हा, तरी पण म्हणजे असं काहीतरी बॉडीचे सायन्स असतं. काढतंय काय बोलते जवळ बोलते, आपल्याला जांब आली ना की समजायचं आपली कोणतरी आठवण काढतंय, म्हणून आपल्याला जांब आली. ते बघणारेच काढत असतील. हा. आता जाता जाता मी तुम्हाला एक टास्क देतोय, मला जरा तुम्ही सांगा की हे तुम्ही किती वेळ करताय. आता त्यासाठी मी जरा म्हणजे किती वेळ तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता मला सांगा. मी तुम्हाला सर्वात आधी ती एक्सरसाइज करून दाखवतो, पण ज्यांचे घुटणे पाय दुखत असेल त्यांनी ही एक्सरसाइज करू नका. आता इकडे बघा, जरा खाली करतो बघा. तुला ही एक्सरसाइज माहिती आहे कसली एक्सरसाइज? असं तसं मी धरल्याशिवाय राहत नाही उभी. असं धरून नाही, धरायचंच नाही. ते असं नाही मला आता जमत. हे आसन तुम्ही किती वेळ करू शकता आम्हाला जरा कमेंट मध्ये सांगा. असं करायचं, मग दुसऱ्या पायावर पडायला होतो. हा, मग ते एवढं इझी नाही ना. कोणाकोणासाठी खूप इझी आहे, कोणाकोणासाठी खूप डिफिकल्ट आहे. पण जर ही एक्सरसाइज तुम्ही प्रॅक्टिस कराल ना, एक स्टेबलायझर असतं इकडे, स्टेबलायझर मसल, ते ट्रेन झालं ना, तुम्हाला कधी क्रॅम्प्स नाही येणार इकडे पायामध्ये. मध्ये तुम्ही बाईकवर कधी कधी पाय टाकता, बसायला जायचं माहिती सर्व पकडतं. मला पहिलं बाईकवर बसायला नाही येत होतं. हां, तर अशा आपण एक्सरसाइज करून आपल्या बॉडीमध्ये अशी खूप काही सुधारणा करू शकतो आपण. आम्ही जे काय दाखवलं आहे ह्याच्या व्यतिरिक्त पण आम्ही खूप एक्सरसाइज दाखवली आहे. तुम्ही शुभांगी गिर एक्सरसाइज सर्च करा, मला वाटतं 5-8 व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्यातले बहुतेक व्हिडिओ 1 लाख थ्रू 3 लाख का 5 लाख क्रॉस झालेले आहेत. ते तुम्ही पण बघा ते व्हिडिओ, शुभांगी गिर एक्सरसाइज टाईप करा, मग तुम्हाला ते व्हिडिओ दिसतील. आणि ही जी लास्ट एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवली आहे, ही पण तुम्ही समजा कोणतीच एक्सरसाइज केली नसेल ना, मम्मी आता हे असे पण माणसं असतील ना, सर्व हा एक्सरसाइजचा व्हिडिओ ना बसून किंवा झोपून बघितला असेल है ना. खरं सांगा कोणी असं केलेलं आहे, तर त्यांनी तरी ही लास्ट एक्सरसाइज यांना जरा उठा आणि एका पायावर जरा असे उभे राहा आणि बघा तुमची लेवल काय, म्हणजे तुमची कॅपॅसिटी किती आहे तेवढी करायची, आणि ते दुसऱ्या पायावर करा. आणि हेच आत्ता जेवढी येते ना, तीच येणाऱ्या महिन्यामध्ये ना 3 पट झाली पाहिजे, तर तुम्ही काहीतरी प्रोग्रेस केला. आम्ही जेव्हा प्रोग्रेस चार्ट घेतो ना, किंवा आम्ही जेव्हा प्रोग्रेस मेजर करतो ना समोरच्या माणसाची, तर आम्ही अशी मेजर करतो. एवढं सर्व बोलून 2 शब्द बोलून 200 शब्द बोलून 2 लाख शब्द बोलून मी माझे भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. तुला काय बोलायचं? एक्सरसाइज जरूर करा तुम्ही. हां, एक्सरसाइज करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा आणि स्वतःची काळजी घ्या. बाहेर कुठे जाऊ नका, गेलात तर मास्क लावा, ते राहू दे आणि हसत राहा, खुश राहा, रेसिपी करत राहा आणि खात राहा. घरातलंच खात राहा, बाहेरचं काय ऑर्डर करू नका. तुम्हाला आता लास्ट वेळा सिनरी दाखवतो, खूप म्हणजे खूप खरं सांगतो. इकडे येऊन ना एकदम अंधारच झाला, कधी एक नजर अशी फिरवा, खरं सांगतोय ना. डोळ्या म्हणजे बोलतात ना, माणसाला एक सुकून मिळतो, थंडक, त्या डोळ्याला एक थंडक मिळते इकडचं तो वातावरण बघून आणि सिनरी बघून. बापरे, असं म्हणजे लहानपणी आम्ही खरं अशी सिनरी बघायचो. असं वाटतंय का जादू म्हणतं नक्षीकाम केलेलं आहे ढगाढगातून. असे बघत राहिला ना तर कलाकृती काय काय आपल्याला सुचतं. हा ते पक्षी आहे, तो पक्षी आहे. दाखवतो बघा. असं आम्ही जे म्हणत होतो ना, ते हे होतं बघा, किती कलाकृती पसरली आहे. कुत्रा लागलाय पाठी बघा, असं पळतोय वाटतंय.
असं वाटतं वरती काहीतरी ठेवलेलं आहे ना हा. आकाशात. चला आता आपण जाऊया आता खाली. चला आता पटकन सरसर सरसर करत खाली जाईपर्यंत भिजून जाऊ. हां चला बाय बाय करा आता. बाय बाय. सर्वांनी एक्सरसाइज करा एक्सरसाइज करा सर्वांनी. खुश राहा, आनंदी राहा आणि हेल्दी राहा. हा.